लिंबू सरबतचं स्टोअर करण्यासाठी आपण लिंबूचं सिरप कसं बनवायचं आहे, म्हणजे उन्हाळ्यात जेव्हा लिंबू महाग होतात त्यावेळेस तुम्ही हे सिरप जे आहे ते टाकून सरबत बनवू शकता. त्यामुळे थंडीमध्ये लिंबू खूप छान येतात. हे पहा, एकदम मस्त अशी रसरशीत लिंबू येतात आणि स्वस्त पण असतात. जर तुम्ही थंडीमध्ये ही लिंबू घेऊन जर हे सिरप बनवलं तर हे सिरप जे आहे मी तुम्हाला दाखवणार आहे ते वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. फक्त तुम्ही माझी जी रेसिपी आहे ती स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि एकदम एक छान चवीचं असं लिंबू सिरप तयार होतं. तर आता आपण लिंबू सरबत बनवण्यासाठी जे सिरप बनवण्यासाठी घेतलेले आहे तिथे मी लिंब घेतलेली, ही वजनी म्हणाल तर ही अर्धा किलो लिंब आहेत, पण आपण रस मोजून घेणार आहे वाटीने. त्यामुळे मी लिंबूना पहिले स्वच्छ धुतलेली आहेत आणि छान अशी पुसून कोरडी केलेली आहे. हे पहा, इथे मी चाळणी घेतलेली आहे, गाळणी घेतलेली आहे, ज्याच्याने आपण आहे ना लिंबाचा रस गाळून घेणार आहे, म्हणजे बिया वगैरे काहीही त्याच्यात पडणार नाही. आणि इथे मी किसणी घेतलेली, ही ना आपण ह्याची वरची जी साल आहे ना पिवळी, ती थोडीशी ॲड करायची आहे सिरपमध्ये, ज्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते लिंबूच्या सिरपला. तर जी अशी लिंब आहेत ना डागाळलेली, त्याची साल घ्यायची नाही. जी अशी छान अशी मस्त अशी लिंब आहेत ना ज्याला काहीच डाग वगैरे नाही, त्याची फक्त साल घ्यायची, ती पण जास्त नाही, फक्त पिवळा भाग घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला अजिबात जो पांढरा भाग आहे तो जाऊ नाही द्यायचा. जर पांढरा भाग गेला ना तर मग कडू होतं सिरप. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते, इथे मी हे बघा तुम्हाला दिसण्यासाठी उंचावर ठेवते थोडं, आणि हे जे ना हलकंसं फक्त किसायचे, अजिबात पांढरा भाग जाऊ नाही द्यायचा. हे पहा, असं कमीच निघतं, कारण ही जी लिंब आहेत ती पातळ सालीची आहे, त्यामुळे ह्याला जास्त साल नाही आहे जाड. पण हे पांढरा जो भाग आहे ना तो अजिबात जाऊ नाही द्यायचा, फक्त वरचं साल घ्यायचं आहे. एक दोनदाच घसरायचं आहे लिंबू. जर तुमचं लिंबू जाड सालीचं असेल तर काहीच हरकत नाही, पण पातळ सालीचं असेल ना तर पांढरा भाग पटकन येतो, त्यामुळे पांढरा भाग अजिबात येऊ द्यायचा नाही आहे. आणि जी स्वच्छ लिंब आहेत, हे पहा तुम्हाला जवळून दाखवत, अजिबात ह्याच्यामध्ये पांढरा भाग नाही आहे. ह्याच्यामुळे ना लिंबू सिरपला खूप छान टेस्ट येते, कडू पण होत नाही लिंबू सिरप, खूप छान स्वाद, कारण ह्याच्यामध्ये ना ऑइल असतं लिंबाचं, ज्याच्यामुळे सरबतला खूप छान टेस्ट येते. हे पहा, आता हे झालेलं आहे, आता पांढरा भाग दिसायला लागलेला आहे, तर आपण दुसरं एक लिंबू घेऊया. हे पहा, असे डाग जे नसतील ना तीच लिंब घ्यायची आहे ह्याच्यासाठी, आणि एकदाच फक्त किसणीवर हे लिंबू, हे पहा पांढरा भाग घ्यायचा नाही अजिबात. पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना सगळ्या लिंबांची, म्हणजे जी लिंब अशी खराब आहेत डागाळलेली आहेत त्यांची मी साल घेतलेली नाही आहे, फक्त जे छान छान लिंब आहेत त्यांचीच साल घेतलेली आहे. आणि हे पहा तुम्ही बघू शकता. आता हे आपण असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. हे आपण आपल्या लिंबूच्या सिरप जे बनवणार आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे. तर हे आता आपण बाजूला ठेवून देऊया, आणि आता आपण आपल्या लिंबांचा रस काढून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी ना लिंबू छान असे चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, अशी लिंब घ्यायची आहेत, एकदम पातळ सालीची, कागदी लिंब म्हणतात ह्यांना. ह्याच्यामध्ये खूप प्रमाणात रस असतो. तर आता मी गाळणीच्या मदतीने हे गाळून घेणार आहे. हे पहा, असं ना एक भांडं घ्यायचं, स्वच्छ कोरडं भांडं घ्यायचं आहे, आणि त्याच्यामध्ये आपण लिंबाचा जो रस आहे ना तो गाळत जायचा आहे, म्हणजे बिया वगैरे काहीही ह्याच्यामध्ये जात नाही. आणि पातळ सालीचे लिंबू असल्यामुळे ह्याच्यात रस पण भरपूर निघतो. आता अशाच प्रकारे मी सगळ्या लिंबांचा रस काढून तुम्हाला मग दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं संपूर्ण लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे, आणि हे जे आहे गाळणीत पूर्ण ह्याच्यातलं जे जो गर वगैरे आहे लिंबाचा, बिया वगैरे सगळ्या मी काढून टाकलेल्या आहेत. आता आपण काय करायचं नाही, या स्टेजला वाटीने एकाना हा लिंबूचा रस जो आहे तो मोजून घ्यायचा आहे, आणि त्याच्यात तिप्पट आपण साखर घेणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा लिंबाचा रस ॲड करत आहोत. तर हा पहा,
कंप्लीट 1 वाटी भरून हा रस आहे लिंबाचा. तर आता आपण ह्याच वाटीने 3 वाट्या साखर घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण 3 वाट्या साखर घ्यायची आहे. ही पहा 2 वाटी. वजनी म्हणाल तर ही पूर्ण ना 1 किलो साखर आहे. ज्या वाटीने आपण रस मोजला त्याच वाटीने साखर मोजून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपण ह्याच्यामध्ये साखर बुडेल इतपतच पाणी टाकायचं. म्हणजे जर तुम्ही 3 वाट्या जर साखर घेतली असेल तर 1.5 वाटी याच्यात पाणी ऍड करायचं आहे. हे पहा, ही आहे अर्धी वाटी साखर पाणी. आणि आता आपण 1 वाटी पूर्ण भरून पाणी ऍड करायचं आहे. हे पहा. आणि आता आपण ह्याची सिरप बनवून घ्यायचा आहे. तर सिरप बनवण्यासाठी ना आपण ह्याला कंटिन्यू आहे ना मिक्स करायचं आहे, हलवत राहायचं. जर तुम्हाला असं वाटलं की साखर विरघळत नाहीये तर तुम्ही आणखी ह्याच्यात पाणी टाकू शकता, ऍड करू शकता. पण नंतर आपल्याला मग तितकाच वेळ ते आटवावं लागतं. आता आपण हे छानपैकी साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, 5 मिनिटं झाली आहे. आणि हे पहा, तुम्ही बघू शकता आपली पूर्ण जी साखर आहे ना ती विरघळलेली आहे. आता आपल्याला ह्या साखरेचा ना असा घट्टसर असा पाक करायचा आहे, ज्याच्यामुळे हा जो सिरप आहे ना हा वर्षभर टिकतो. त्यामुळे ह्याचा चांगला घट्ट होईपर्यंत पाक करायचा. मी तुम्हाला दाखवेल एका प्लेटवर घेऊन की आपल्याला किती ह्याचा घट्ट पाक करायचा आहे. आता आपण हे पाक जो आहे ना तो आटू द्यायचा आहे. जे सिरपसाठी आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे हे छान असं आटू द्यायचं आहे. ह्याला खूप छान असे बबल्स येतात जेव्हा ह्याचे ना पाक तयार होतो तेव्हा. तर आपण सतत असं मिक्स करत हे मिश्रण हलवत राहायचंय. हे पहा व्ह्यूअर्स, अशा प्रकारे ना बुडबुडे येतील आणि तुमचा पाक जो आहे तो शिजायला लागेल. तर आपण 2 ते 5 मिनिटं हा पाक आहे ना शिजवायचा असाच. अधूनमधून प्लेटवरती घेऊन चेक करायचं आहे आपण की आपला पाक तयार आहे की नाही ते. तोपर्यंत आपण हा शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमच ठेवायची गॅसची. पहा व्ह्यूअर्स, आता 5 मिनिटं झाले. आपला पाक जो आहे ना तो शिजतोय. तर इथे ना मी 1 वाटी घेतली, त्याच्यात आपण 1 थेंब पाक घ्यायचा आहे आणि तो पूर्णपणे ना थंड करायचा आहे. गरम गरम पाकाला आपल्याला हात लावायचा नाहीये. थंड केल्यावर बघायचं की ह्याची घट्टसर अशी जी तार निघतीये की नाही ते. हे पहा, नाही, अजून ह्याची जी तार आहे ती घट्ट अशी, हे पहा घट्ट अशी नाही निघते. तर आपल्याला हा पाक अजून शिजवायला लागेल 3 ते 4 मिनिटं. आता आपला पाक ना कंप्लीट 10 मिनिटं शिजतोय. तर आता आपण ना ह्याची छोटंसं ना 1 थेंब घ्यायचा आहे आणि चेक करायचं आहे, गार करायचं आहे. गरम गरम पाकाला आपण हात लावायचा नाही आहे. आणि बघायचं की ह्याची छान अशी तार जी आहे ना ती जाडसर येते की नाही. हे पहा, हे पहा, अगदी घट्ट अशी तार येते ह्याची आणि राहती पण आहे बराच वेळ. हे पहा, तुम्ही बघू शकता तुटत नाहीये ही तार. तर आता आपला पाक जो आहे तो रेडी आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती ऑफ करायची आहे पूर्णपणे. आणि ह्याचे जसे बबल्स कमी होतील ना या पाकाचे की मग आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस ॲड करायचा. आता पाकामध्ये ना कलरसाठी ना मी तो थोडासा लेमन येलो कलर टाकते, म्हणजे ना ह्याचा ना जो रंग आहे लिंबू सरबतचा तो अगदी छान येतो. तर हे पहा, इथे मी 1 पिंच घेतलेला आहे, लेमन येलो कलर आहे हा. ह्याच्यामुळे ना सरबतला खूप छान आणि सुंदर कलर येतो. आणि सिरपचं जे सरबत जे प्यायचं आहे ना ती इच्छा होते तो कलर बघून, अगदी लिंबाचा कलर. हा व्ह्यूअर्स, हे पहा व्ह्यूअर्स, आता पूर्णपणे ना बबल्स कमी झालेले आहेत आणि तुम्ही कलर बघा, लेमन येलो कलर आहे, किती सुंदर दिसतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये हा जो लिंबाचा रस आपण काढलेला आहे 1 वाटी हा पूर्ण ॲड करायचा आहे. आणि छान असा आपला ह्या
पाकामध्ये हा लिंबाचा रस जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जी लिंबाची साल जी आपण काढली होती ना, हे सिरप आहे ना पूर्ण थंड झाल्यावरती किंवा कोमट झाल्यावरतीच ॲड करायची. गरम गरम सिरपमध्ये लिंबाचं साल जे आहे ना ते ॲड करायचं नाही आहे, नाही तर काय होईल ना, कडवट होतो पूर्ण सिरप. त्यामुळे पूर्णपणे आपण आता सिरप थंड करणार आहे आणि मग आपण लिंबाची साल जी आहे ती ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आहे, लेमन येलो कलर. आता आपण हा पूर्ण सिरप जो आहे थंड करायचा आहे आणि मग आपण हा एका काचेच्या छानशा बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करायचा नाही, नाही तर वर्षभर हा सिरप राहणार नाही. काचेच्या बर्नीमध्ये किंवा बॉटलमध्ये तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर ह्याला काही होत नाही, फक्त घेताना ओला चमचा ह्याच्यामध्ये टाकायचा नाही. आता आपला सिरप आपण थंड करूया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला जो सिरप आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता आपण ह्या सिरपमध्ये जे आपण हे लिंबूचं साल ठेवलं होतं ना ते ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता या सिरपपासून कसं सरबत बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्या आधी आपण हा एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी एक काचेची स्वच्छ कोरडी बरणी घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे सिरप भरून ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे काचेची बॉटल असेल तर तुम्ही इथे बॉटलचा पण वापर करू शकता, पण माझ्याकडे इथे बरणी आहे तर मी बरणीत काढून ठेवणार आहे. हे पहा, संपूर्ण सिरप आपण काढून घेतलेला आहे. आता हे सिरप वापरून मी तुम्हाला लिंबू सरबत देखील बनवून दाखवणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे बरणीला मी झाकण लावून ठेवलेलं आहे सिरप. आता मी तुम्हाला या सिरपची माहिती देणार आहे की तुम्हाला जेव्हा कधी तुम्हाला सरबत प्यावासा वाटेल तेव्हा तुम्ही ह्याच्यातलं सिरप 2 किंवा 3 चमचे एका ग्लासामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे किंवा मग बर्फाचा वापर करू शकता. तुम्ही साधं पाणी वापरून बर्फाचे क्यूब्स टाकू शकता. आता हे सिरप जेव्हा तुम्ही सरबत बनवायला काढाल तेव्हा कोरड्याच चमच्याचा वापर करायचा आहे आणि कोरड्याच चमच्याने काढायचा आहे. ओला चमचा, हात वगैरे काही ह्याच्यात घालायचं नाही आहे. नेहमी कोरड्या चमच्याचा वापर करायचा आणि ही जी बरणी आहे ही अशीच एअरटाईट ठेवायची आणि प्लास्टिकच्या बरणीमध्ये हे तुम्ही स्टोअर नाही करायचं. जर तुम्ही काचेच्या बरणीत स्टोअर केलं हे वर्षभर असंच राहतं. प्लास्टिकला बऱ्याच वेळा वास पण येतो सिरपला आणि खराब देखील होतं. त्यामुळे काचेचीच बरणी वापरायची. जर तुमच्याकडे बॉटल नसेल बरणीचा वापर केला तरीही चालतो. आता आपण ह्याच्यापासून सरबत मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपण आपला सरबत जो आहे तो मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे रेडीमेड सिरपपासून आपल्या. हे पहा, आता आपली बरणी तुम्ही बघू शकता, तर ही खोलायची आहे. हे पहा, हे जे सिरप आहे घेताना चमचा जो आहे तो एकदम मी कोरडा घेतलेला आहे आणि कोरड्या चमच्यानेच आपल्याला सिरप घ्यायचा आहे. सगळ्यात आधी ना सिरप थोडंसं मिक्स करायचं, कारण जे लिंबाची जी साल असते ना ती वरती तरंगते. त्यामुळे छान असं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये ग्लासामध्ये हे पहा 2 चमचे सिरप ॲड करायचं आहे. 2 ते 3 चमचे. हे पहा, आपण आता सिरप ॲड केलेला आहे आपल्या सिरप ग्लासामध्ये. तर तुम्ही आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकलेलं, तर आपण सरबत बनवताना जर तुम्हाला मीठ आवडत असेल तर 1 चिमूट आहे, हे आहे पांढरं मीठ, हे टाकायचं आहे आणि 1 चिमूट जे आहे आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे. हे पहा, 1 चिमूट काळं मीठ. आता आपण मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण ह्या सिरपमध्ये टाकायचं आहे पाणी. तर इथे पहा, 3 चमच्यांमध्ये ना छान असा 1 ग्लास सिरप तयार होतो आणि आपण ह्याच्यात मीठ पण ॲड केलं. मीठ सिरपमध्ये न ॲड करता पूर्ण जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा ॲड केली तर समजा कुणाला BP शुगर असेल, ज्याला मीठ चालत नसेल तर तुम्ही वरून मीठ वापरू शकता. आता आपला सरबत रेडी आहे. मी ह्याच्यात बर्फ टाकते. तर आता आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला जितकं थंड हवं तितकं आईस क्यूब टाकायचे.
आणि पहा व्ह्यूअर्स, आपला झटपट असा लिंबू सरबत तयार आहे. तुम्ही उन्हाळ्यात हा एन्जॉय करू शकता आणि हा पूर्ण 1 वर्षभर आहे ना अजिबात खराब होत नाही. फक्त लक्ष हे ठेवायचे तुम्हाला की ह्याच्यामध्ये ओला चमचा वगैरे घालायचा नाहीये. आता हा जे सिरप आहे हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं सिरप तयार आहे लिंबूचं. कसं दिसतंय हे पहा. दिसतंय ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर हे सरबत तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हे सिरप तुम्ही एकदा तरी नक्की बनवून पहा.